विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज आहे 19 तारीख आणि आजची स्ट्रॅटेजी डिस्कस करायची आहे। रोज तुमच्यावर बोलताना नक्की कोणत्या विषयावर बोलायचं ना, खूप काहीतरी मेहनत घ्यावी लागते बरं का, लक्षात घ्या। पण मेन पॉईंट काय, आज मी महत्त्वाच्या मुद्द्यावर काय बोलतोय बघा, की ॲक्च्युली ना मी परवा दिवशी बोललो होतो बघा की CETच्या काही नोटिफिकेशन्स CET सेलवरती आल्यात म्हणून, ठीक आहे। पण ॲक्च्युली 2 नोटीस होत्या। एक नोटीसबद्दल मी तुम्हाला सांगितलं इनकम्प्लीट ॲप्लिकेशन, दुसरं काय होतं सांगा बघू, की आपल्याला आपल्या बोर्डची काहीतरी इन्फॉर्मेशन फिल करायची होती की नाही। हा मेसेज दुसऱ्या तो व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर बऱ्याच मुलांनी मला केला होता की सर नक्की काय। पण आज जेव्हा मी फिजिक्स ज्ञान मुकेश सरांच्या चॅनलवरती सकाळचा व्हिडिओ बघितला तेव्हा सरांनी अतिशय डिटेलमध्ये डेमोच आहे तो, लक्षात घ्या, तुम्हाला नक्की कोणती माहिती फिल करायची ते दिले। आता एक ठीक आहे, साताऱ्यातील शहा नावाची माझी एक सबस्क्रायबर आहे, तिनं फोर्सच केला मला, त्यांच्या क्लासमध्ये पण ती नोटीस त्यांना सगळ्यात दिले। तिचं म्हणणं होतं सर प्लीज बोलाच, का बोला, कारण सगळ्यांना हे कळू दे, कारण आज 19 तारीख आहे आणि 23 तारीख काय फार लांब नाही आहे। 19, 20, 21, 22, 23 5 दिवस आहेत फक्त। आता कसं असतं माहिती आहे का, त्यात काय भरायचं आहे हे 1 मिनिटाचं काम आहे। तुम्हाला तुमचा बोर्ड कोणता हे पण सांगायचं आहे। बरं, याचं कन्क्लुजन काय आहे मग, की ठीक आहे तुम्ही कोणते बोर्ड, CET सेल विचारताय तुम्हाला, तुम्ही तुमचं बोर्ड कोणतं आहे, ठीक आहे, आपल्या सगळ्यांचं ठीक आहे महाराष्ट्र बोर्ड आहे, पण काही बाहेर आपल्या पूर्ण देशातून मुलं अप्लाय करतात ना CETसाठी, खूप नाहीत करत म्हणून आपण, पण बऱ्यापैकी करतात, तर लक्षात घ्या। म्हणजे आपल्या महाराष्ट्रात टॉपचे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, त्यांना माहिती आहेत, त्यांचं ॲडमिशन CETवर होतं हे पण माहिती आहे। मग अशा वेळेस त्यांच्या एक्झामनुसार त्यांचा विचार करून टाइम टेबल ठरवण्यात येणार आहे। मग कन्क्लुजन काय आहे, CET होणारच आहे, पण ठीक आहे त्या विषयावर बोलायलाच नको आता। मेन पॉईंट काय, तुम्ही फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सरांच्या चॅनलवर जावा, आणि तिथं तुम्ही कालचा व्हिडिओ बघा, सकाळी 7:30ला बहुतेक सरांनी अपलोड केलेला आहे। आणि एक लक्षात घ्या, सरांनी माझी रिक्वेस्ट काय तुम्हाला बघा, जी नवीन मुलं आहेत ना त्यांनी सरांचं चॅनलवर व्हिजिट द्या। तिथं सरांनी प्रत्येक टॉपिक ना, आता रोटेशनल डायनॅमिक्स ऑलमोस्ट त्याचे 20 पार्ट्स कव्हरमध्ये तो टॉपिक डिटेलमध्ये कव्हर केला आहे। मग नवीन मुलांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे ते। आता अभ्यासाविषयी थोडंसं बोलूया। काल कॉमेंट्स मला जे पाहिजे होते ते मिळाले। कुठलं, की जे दुसऱ्या पुस्तकाचं नाव मला आठवत नव्हतं ना, त्याचं नाव होतं यशवंत व्हा आणि अरुण हातवळणे। माझी पालकांना पण रिक्वेस्ट आहे की आता ठीक आहे लॉकडाऊनमुळे सगळेजण घरीच आहात, जर तुम्हाला हे पुस्तक ठीक आहे ऑनलाईन अवेलेबल होतं का बघा, म्हणजे कुठल्या ॲपवरती किंवा जसं तुम्हाला पॉसिबल असेल तसं, आणि एकदा वाचा सिरियसली। मुलांच्याकडून यश हवं असेल तर आपल्याला मुलांच्यात राहून अभ्यास करायला जमला पाहिजे। आपण नुसतं असं म्हणू शकत नाही, मी असं काय म्हणतो आपण, कारण मी पण पालकच आहे, लक्षात घ्या। मग आपण असं म्हणू शकत नाही जा रे अभ्यास कर, आपण TV बघायचा निवांत, आपण सगळ्या गोष्टी एन्जॉय करायच्या, मुलांना अभ्यास करायचं म्हणलं ना की त्यांना राग येतो, मीच का अभ्यास करायचा असं मुलांची भावना होते, ठीक आहे का, अभ्यास नकोसा असतो। त्यामुळे माझं तुम्हाला सजेस्ट काय करायचं आहे की तुम्हीही मुलांबरोबर थोडासा वेळ द्या। आज मी काय जास्त बोलणार नाही का, दिवसभर थकून गेलोय। मग आता आजची स्ट्रॅटेजी आहे ना फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स, काल बाळांनो मी काय मॉक टेस्ट दिली नव्हती, लक्षात घ्या। बऱ्याच जणांना वाटलं की ती मॉक टेस्ट आहे, 50 प्रश्न असू देत। मी काय केलं होतं माहिती आहे का, की माझ्याकडे जे सॉफ्टवेअर आहे ना त्यात प्रिव्हियसली आस्क्ड ते नीटचे पेपर आहेत माझ्याकडे जुने सगळे, आणि त्याच्यातूनच मी ते क्वेश्चन सिलेक्ट केले होते। आता ज्यांना कालचे प्रश्न सोपे वाटले, बाबा तुम्ही म्हणाल फिजिक्स केमिस्ट्री मी नीटमधून केलं होतं, लक्षात घ्या, आणि मॅथ्स मी CETमधूनच केलं होतं, लक्षात घ्या। मग ते क्वेश्चन्स खरोखर ना प्रिव्हियसली आस्क्ड होते। मग माझ्याकडे एक 10-15 पेपर आहेत, मग मी तसे जर प्रश्न जर तुम्हाला प्रोव्हाइड केले तर ते पण छान होणार आहे। पण आता काय करतोय, आज मी ग्रुप टेस्ट देतोय, तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा, तुम्हाला 3 ग्रुप टेस्ट मिळतील, प्रत्येकाचे 4 टॉपिक असतील। आता होतं काय बघा, की निगेटिव्ह थिंकिंग तर आपल्याला करायचं नाही आहे, आणि मला महत्त्वाचं तुम्हाला सजेस्ट काय करायचं बघा शेवटी, की कुठलीही गोष्टीचा शेवट झाला ना चांगला तर ती फार छान वाटते। बघा ना, आपण पिक्चर बघायला जातो आणि जवळजवळ सगळ्याच पिक्चरचा शेवट हा छानच होतो, म्हणजे हिरो असतो तो जिंकतो आणि जो विलन असतो तो हारतो, हे तुम्हाला माहिती आहे, लक्षात घ्या। म्हणजे त्यावेळेस आपण खुश होतो। मग आपल्याला पण आपली ही जी स्टोरी सुरू आहे ना ह्याचा शेवट खूप छान करायचा आहे, CETसाठी चांगली तयारी करायची आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचं, रोजच्या दिवसाचा शेवट पण छान करायचा आहे। म्हणजे काय, की रात्री जास्त जागरण करायचंच नाही आहे, लक्षात घ्या। 11 वाजले झोपायचंच आहे, आणि 6 तास झोप, सकाळी 5ला उठा, 6ला उठा, 7 तास झोप झाली, छान। मी तर म्हणतो 8-8 तास झोप घ्या, सकाळ घ्या,
कारण झोप ही गरजेची असते. कारण कसं असतं, आपण मेंटली खूप काम करतो. तुम्हाला वाटेल मी एका ठिकाणी बसून आहे, पण नाही, आपण खूप स्ट्रगल करत असतो. नंतर काय होतं माहिती आहे का, लक्षात घ्या की जर तसा स्ट्रेस वाढत गेला ना तर आपलं 100% आपले एफर्ट्स एक्झाममध्ये देऊ शकणार नाही. त्यामुळे त्याची पण काळजी घ्या मित्रांनो. मग हा छोटासा व्हिडिओ थांबवतो इथं मी. ग्रुप टेस्ट मी प्रोव्हाइड केले ते सॉल्व करा. ओके. आणि व्हिडिओज अपलोड होत आहेत. कालचा व्हिडिओ अपलोड करायला रात्री 10 वाजले मला, पण मी केला अपलोड. लक्षात घ्या. आज काय करूया, रिॲक्शनचा पुढचा पार्ट घेऊया आणि रिॲक्शनचे व्हिडिओ लवकरात लवकर मी फिनिश करेन. मग अभ्यास करा. चला, बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.